नमस्कार, मी प्रिझम गौरव जहागीरदार फोर के चॅनल तर्फे बातमी सांगत आहे. प्रसिद्ध समाजसेविका ऍडव्होकेट सुलक्षणा जगदाळे यांच्या अस्मिता सामाजिक संस्था आणि बार्शी तालुका मित्र परिवार यांच्या तर्फे आज कामोठे येथे रक्तदान शिबिर आणि प्लाझ्मा दान शिबिर आयोजित करण्यात आले. यात कामोठे मधील बहुसंख्य आणि सन्माननीय नागरिकांनी भाग घेतला. देशात कोरोनाचा संक्रमण वाढले आणि त्यामुळे पेशंट ही वाढले, त्यामुळे रक्ताची गरज वाटू लागली म्हणून हा उपक्रम राबवला असे सुलक्षणा जगदाळे मॅडम बोलल्या. या उपक्रमाबद्दल अधिक माहिती देत आहेत सुलक्षणा जगदाळे मॅडम. नमस्कार. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही कामोठ्याच्या वतीनं म्हणजे सामाजिक अस्मिता सामाजिक संस्था आणि बार्शी तालुका मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने इथे रक्तदान आणि प्लाझ्मा दान शिबिर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला सगळ्यांचा खूप उत्कृष्ट प्रतिसाद लाभलेला आहे. रक्तदान म्हणजे श्रेष्ठ दान. आज रक्ताची सगळ्यांना गरज आहे, त्याच्यामुळे बहुसंख्य लोकांनी रक्तदान करावे हेच मी याद्वारे आवाहन करते. धन्यवाद. आणि आत्तापर्यंत आमच्या शिबिरामध्ये 15 लोकांनी, म्हणजे अजून वेळ आहे आपल्याकडे, पण 15 लोकांनी इथे रक्तदान केलेलं आहे. आणखीन चांग आणि प्लाझ्मा दानसाठी पण इच्छुक आहेत लोक. आणि अजूनही वेळ आहे आणि रक्तदान चांगल्या प्रकारे हो. आम्ही या शिबिरामध्ये 150 ते 200 रक्तदात्यांचं म्हणजे रक्तदान करणाऱ्या लोकांची अपेक्षा ठेवलेली आहे आणि नक्कीच त्यापर्यंत आम्ही आकडा पोहोचू अशी अपेक्षा. जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी स्वइच्छेने कोरोना काळामध्ये सर्व जनतेला रक्तदान करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्यांच्या या आव्हानाला साथ म्हणून कामोठ्याच्या शिवसेना शहर अध्यक्ष आमच्या मैत्रीण ॲडव्होकेट सुलक्षणा जगदाळे यांनी अस्मिता सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि बार्शी तालुका संघटना यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिराला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद कामोठेकरांनी त्यांना दिलेला आहे आणि त्यांना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, संपूर्ण कामोठेकरांच्या शिवसेनेच्या वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा देते आणि त्यांचे आभार मानते. धन्यवाद. माझं नाव कुणाल समनीस. आय एम द मॅनेजर ऑफ रोटरी ब्लड बँक. रोटरी ब्लड बँक ही एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे जी की खूप कमी स्वस्त दाममध्ये ब्लड देते. ब्लड जे आहे ते आपण मॅन्युफॅक्चर नाही करू शकत किंवा आपण कुठून प्रोडक्शन नाही करू शकत. ब्लड ऑलवेज कम्स फ्रॉम द ह्युमन बीइंग. जे पण लोक आहेत त्यांच्याकडूनच आणि ते पण व्हॉलेंटरी जर ब्लड देत आहेत तरच ब्लड आपण घेतो त्यांच्याकडून. आणि त्याच्यासाठी असे उपक्रम खूप उपयोगी असतात जिथे जेव्हा कुठल्या ना कुठल्या निमित्ताने ब्लड डोनेशन कॅम्प्स होतात. आता कोविडच्या हे पॅन्डेमिकमुळे प्रॉब्लेम होतो आहे की असे काही उपक्रम होत नाही आहेत कारण ड्यू टू गव्हर्नमेंट रूल्स अँड रेग्युलेशन्स म्हणा किंवा दुसरे काही इतर स्ट्रिक्ट रूल्स आहेत जिथे लोक जमा होऊ नाही शकत आणि असं खूप काय काय आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला खूप इश्यूज होत आहेत. नॉट इवन आम्हाला पण जे पण इथे ब्लड बँक्स आहेत इन अँड अराउंड मुंबई, नवी मुंबई, सगळ्यांनाच ब्लडचा खूप इश्यू होतो आहे. कारण जसं मी सांगितलं ब्लड प्रोडक्शन होऊ नाही शकत ते ह्युमन बीइंगकडूनच येतं. तर म्हणून हा जो उपक्रम केला आहे हा खूप चांगला उपक्रम केला आहे जिथे स्वतः व्हॉलंटरी लोक येत आहेत आणि ब्लड डोनेशन करत आहेत. सो थँक्स अ लॉट फॉर ऑल द सपोर्ट गिवन. आणि प्लस मी असं आशा करीन किंवा दुसऱ्या ऑर्गनायझर्सना आव्हान करीन की असे प्लीज डोनेशन कॅम्प्स ठेवा. कारण आता काय होतं, फक्त कोविड एवढं होतं आहे पण दुसऱ्या जे ऑपरेशन्स होत आहेत, जर हार्ट सर्जरी आहे, कोणाचं किडनी ट्रान्सप्लांट होतं आहे किंवा असं पण जे कोणाचं ॲक्सिडेंट्स होत आहेत, तर त्यांना ब्लडचं जेव्हा गरज लागते तेव्हा ब्लडच नाही आहे कुठे, कारण ब्लड डोनेशन कॅम्प्सच होत नाही. आणि हे ब्लड डोनेशन कॅम्प असे आहेत की त्याच्यानेच आम्हाला ब्लड बँक्सना ब्लड मिळतं, ना की कोणाला आम्ही फोर्सिबली करू शकतो ब्लड डोनेट करायला. हे सगळं व्हॉलंटरीज करायला लागतं. सो असे उपक्रम खूप महत्त्वाचे आहेत. सो थँक्यू. माझे नाव कुसुम यादव आहे. मी रोटरी ब्लड बँकतर्फे आलेली आहे. ब्लड डोनेशन कॅम्प हे फार महत्त्वाचं असतं कारण त्याच्या ब्लड हे कुठल्याही लॅबोरेटरीमध्ये बनवलं जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्टर्नल सोर्सवर डिपेंड राहावं लागतं. एक्स्टर्नल सोर्समध्ये ब्लड डोनेशन कॅम्प येतं. तर ब्लड डोनेशन कॅम्प हे घेणं महत्त्वाचं आहे.
आणि त्याच्यामुळे आम्ही आपले खूप आभारी आहोत की तुम्ही आम्हाला ब्लड डोनेशन कॅम्प दिलेला आहे. ब्लड डोनेशन कॅम्प हे म्हणजे कुठलाही हेल्दी व्यक्ती आहे म्हणजे तो ज्याचं वेट 45 जास्त आहे, ज्याचं वय 18 ते 65 आहे, हिमोग्लोबिन 12.5 जास्त आहे, तर तो डोनेट करू शकतो. आणि ज्याचं म्हणजे ते ब्लड जे आहे ब्लडपासून 4 आपण वाचवू शकतो. हां, ते त्याच्यापासून ब्लडपासून कंपोनंट प्रिपेअर केलं जातं आणि त्या चार प्रकारचे कंपोनंट प्रिपेअर केले जातात. पॅक्सेल FFP प्लेटलेट क्रायोप्रेसिपिटेट या टाईप हे 4 प्रकारचे कंपोनंट प्रिपेअर केले जातात. त्याच्यापासून आपण 4 वाचवू शकतो. आणि हे जे ब्लड आहे हे कुठल्याही लॅबोरेटरीमध्ये सिंथेसाईज किंवा बनवलं जात नाही, त्याच्यामुळे हे ब्लड डोनेशन कॅम्प होणे फार महत्त्वाचं आहे. आणि आपल्या देशामध्ये 5 युनिट ऑफ ब्लडची गरज असते, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 2.3 crore युनिट्स ऑफ ब्लड आपल्याला अवेलेबल होत आहे. पण आपलं जे पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनपैकी 1% जर पॉप्युलेशन मी जर ब्लड डोनेशन केलं तरी आपली जी गरज आहे ब्लडची ती आपली कम्प्लीट होऊ शकते. तर मी रिक्वेस्ट करते सगळ्यांना की प्लीज तुम्ही ब्लड डोनेशन करा. ब्लड डोनेशन केल्याने हे आपल्या बॉडीमध्ये आपल्या त्याचे बेनिफिट होतो, जसं नवीन सेल तयार होतात आणि हार्टचे काही प्रमाणात जे प्रॉब्लेम्स असतात ते कमी होतात. आणि म्हणजे तो व्यक्ती आणि जे हिमोग्लोबिन असतं हे त्याच्यामध्ये प्लाझ्मा जे असतं हे 2 ते 3 दिवसामध्ये बॉडीमध्ये आफ्टर डोनेशन प्रिपेअर होतो. आणि जे ब्लडचं हिमोग्लोबिन जे आहे ते 3 महिन्यानंतर रिकवर होतं. फिमेलमध्ये 4 महिन्यानंतर ते ब्लड डोनेशन करू शकतात आणि मेलमध्ये आफ्टर 3 3 महिन्यानंतर ते ब्लड डोनेशन करू शकतात. ब्लड डोनेशन केल्याने रक्तदान केल्याने माणसं मीन्स एखाद्याचं तो जीव त्याला चांगलं फील होतं की आपण एखाद्याचा जीव वाचवतो. त्याच्यामुळे हे ब्लड डोनेशन करून त्या व्यक्तीला दुसऱ्या त्या ज्या फॅमिलीला ते ब्लड जातं किंवा ज्या जो आजारी व्यक्ती आहे त्याला ते ब्लड दिलं जातं तर त्याचे ब्लेसिंग्स त्या व्यक्तीला भेटतात. त्यावेळेला तो व्यक्ती म्हणजे चांगलं फील करतो. आणि हे ब्लड डोनेशन जे आहे हे फार जसं की फार एनिमिक पेशंट जे असतात ऑपरेशन आणि जसं ऑपरेशन आणि सर्जरीज वगैरे असतात त्या लोकांना ते ब्लड पुरवलं जातं. थँक्यू. धन्यवाद.